आम्हाला देव पावला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आतापर्यंत केलेले 1000 प्लॅनपैकी एक प्लॅन आमचा सक्सेस होत आहे. उद्या आम्ही चाललोय फार्म हाऊसला, तर त्यासाठीच काही सुका खाऊ आणि नाश्ता घेतोय, कारण तिथे जाऊन भूक मरायची वेळ नको यायला, कारण तिकडे फक्त इन्क्लुडेड आहे जेवण, बाकी सगळं सामान घ्यायचे 500चा आणि तिथे झालं ना आम्ही 100 पर पर्सन काढले. अरे 100 रुपये काढलेत आपण तुझे. अरे हा काय दिसतोय, EMI वगैरे काय का ऑप्शन, हे गरीब आहेत. किती वय विचार, किती आहे तुझा वय? ही एवढीची का मग?